नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। मी सौ किरण इंदापार। आजच्या व्हिडिओमध्ये मकईच्या दाण्याचे पकोडे कसे करायचे त्याची रेसिपी सांगत आहे। आता याकरता लागणारे साहित्य बघू। मकईचे दाणे 2 वाटी, लसूण 6-7 पाकळ्या, आलं अर्धा इंच, जिरे 1 चमचा, हिरवी मिरची 5-6, कोथिंबीर आवडीनुसार, गोडनिंब 8-10 पानं, बेसन अर्धी वाटी किंवा गरजेनुसार, हळद पाव चमचा, तिखट 1.5 चमचा, मीठ 1 चमचा, तेल तळण्याकरिता। आता आपण पकोड्याची कृती बघू। अगोदर मिक्सरच्या भांड्यात लसूण, आलं, जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून बारीक करून घ्यावे। नंतर त्यातच मकईचे दाणे घालून बारीक करावे। जर दाणे कोवळे असतील तर पाणी बिलकुल घालू नये। थोडे जरड मोठा दाणा असेल तर पाणी अगदी थोडे ओले होतपर्यंतच घालावे। तळण्याकरता कढई ठेवू, तेल घालू, मिक्सर मधील मिश्रण पातेल्यात काढल्यावर तिखट, मीठ, कोथिंबीर, हळद घालून छान मिक्स करून घ्यावे। त्यात थोडे बेसन घालावे, हवे असेल तेवढेच घालावे, जास्ती घालू नये, चवीमध्ये फरक पडतो। तेल गरम झाले का बघण्यासाठी थोडे तेलात टाकून बघू। पकोडा वर आला म्हणजे तेल गरम झाले असे समजावे। तेलामध्ये छोटे छोटे पोकळ हाताने पकोडे टाकू, प्रेस करू नये। पोकळ हाताने टाकले की खुसखुशीत पकोडे होतात। पकोडे टाकल्यानंतर गॅस सिमवर ठेवून होऊ द्यावे। पकोड्याला पिवळसर तांबूस रंग आलेला आहे। पकोडे परतवून घेऊ, थोडा वेळ दुसऱ्या बाजूने शिजू द्यावे। रंग खूपच छान आलेला आहे। आता आपले पकोडे तयार झाले। प्लेट मध्ये काढून चटणी सोबत सर्व करू। जर आपल्याला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक व शेअर करा। आपल्याला काही सुचवायचे असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा। तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा।